नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी दिवाळी स्पेशल तुम्हाला रव्याचे लाडू घेऊन आलेली आहे. तर हे रव्याचे लाडू एकदम सोप्या पद्धतीत आहे. ज्याला कुणाला रव्याचे लाडू येत नसतील तर त्याला मस्तपैकी हे झटपट होणारे लाडू आहेत आणि कुणीही हे लाडू करू शकता. तर ह्याला काही पाक वगैरे काही केले नाही, साजूक तुपाचे लाडू आहेत आणि खूप सोप्या पद्धतीत आहे. तर हे लाडू मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर 1 किलो हा बारीक रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा म्हणजे एकदम 0 नंबरचा रवा असतो तो. जर तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही मिक्सरमध्ये हे चांगलं असं बारीक करून घ्या. ह्याला मी 400 ग्रॅम साखर घेतली 1 किलोला. तुम्ही पाहिजे तर कमी जास्त करू शकता. आणि वेलची पावडर, काजू घेतले तुकडा, थोडे बदामाचे तुकडे आणि पाव लिटर साजूक तूप. तर हे काही आपल्याला साजूक तूप एवढं सगळं लागणार नाही आहे, पण कमी जास्त होऊ शकतो. तर आता मी काय करणार आहे, आधी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आता हा मी रवा घालून घेतला आहे. तर हा अर्धा किलो मी रवा घातलेला आहे एका कढईमध्ये आणि व्यवस्थित असा मी परतून घेते. आता हे झालेलं आहे बघा, परतून चांगला रवा भाजून झालेला आहे. आता हा बघा, हा कच्चा रवा आहे आणि हा भाजलेला रवा आहे. तर बघा फरक तुम्हाला कळला असेल. तर आता मी चांगला हा रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी 3 चमचे तूप घालते आणि तूप घालून झाल्यानंतर परत एकदा व्यवस्थित 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे हा रवा. हे सगळं तूप एकत्र ह्याच्यामध्ये ह्या रव्याला लागलं पाहिजे, व्यवस्थित एकजीव व्हायला पाहिजे. आणि बाकीचं तूप मी तुम्हाला दाखवते, नंतर घालायचं आहे. तर हा एवढाच तूप मी ह्याच्यात घालून व्यवस्थित हा रवा परतून घेते. आता बघा, हा तूप आता मी व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घेतलेला आहे आणि बघा सगळं हा तूप लागलेला आहे ह्याला. आता ह्याच्यामध्ये मी गॅस बंद केलेला आहे आणि 2-3 मिनटानंतर ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. रवा पूर्ण थंड करायचं नाही आहे, थोडंसं असं कोमट पाहिजेच. तर आता मी सगळं असं मिक्स करून घेते ह्याच्यामध्ये पिठी साखर. आता पिठी साखर मिक्स झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये अजून जरा व्यवस्थित मी ह्याच्या जर कुठल्या वगैरे असतील ते सगळ्या फोडून घेते आणि हे झालेलं आहे आता. तर आता रवा पण जरा थोडाफार थंडा झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी एका साईडला मी तूप, आता मगाशी जेवढं उरलं होतं ह्याच्यातलं तूप, तो सगळा मी आता थोडंसं मी गरम करून घेते. असं कडकडीत वगैरे गरम करायचं नाही, पण थोडं गरम करून घ्यायचं आहे. आता हे बघा, चांगला आपण तूप त्याचा वितळलेला आहे. बस एवढंच. आता गॅस बंद करायचं. आता मी काय करते, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी 3-4 चमचे जो मगाशी पिठी साखर आणि भाजलेला रवा होता तो घालते. हे झटपट होणारे लाडू आहेत आणि कुणालाही जमू शकतात. खूप सोप्या पद्धतीत आहे आणि तुपाचं प्रमाण पण खूप कमी लागतं. आता ह्याच्यामध्ये मी तूप थोडंसं घालते आणि हे मिक्सरला जर असं लावून घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं कंटिन्यू चालू नाही करायचं, थोडं बंद चालू करून असा हा करून घ्यायचा आहे. आता हे बघा तुम्हाला दाखवते, हा असा व्हायला पाहिजे, म्हणजे ह्याच्यात चांगलं असं हे तूप सगळं लागलं जातं. नाहीतर तुम्ही असं जर कच्च्या रवामध्ये घातलं तर त्याला खूप तूप लागतं. तर ही पण एक पद्धत आहे आणि त्या ह्याच्याने पण तुम्ही करू शकता, पण ही सोपी पद्धत आहे. तर ज्याला कुणाला रव्याचे लाडू खरंच जमत नसतील तर त्यांनी या पद्धतीत खरंच सांगते नक्की करा. खूप लवकर होतात लाडू हे. असे करून मी सगळे हे करून घेतले. एकाच टायमाला सगळं करून घ्यायचं आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता मी हे सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बघा, एवढं तूप राहिलेलं आहे, पण हे तूप लागणार आहे आपल्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी आता वेलची पावडर घालते आणि काजूचे तुकडे घालायचे. तर काजूचे तुकडे तुम्हाला जर घालायचे असेल तर घाला, नाही घातले तरी चालतात. थोडेसे बदामाचे तुकडे घातलेले आहेत आणि थोडंसं चिमूटभर जरासं मीठ घालायचं आहे, जास्त नाही, चिमूटभरच घालायचं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, चांगलं असं हे मिक्स झालेलं आहे. आता हे जे सगळं आहे ना, मिक्स करून झाल्यानंतर की एका बाजूला हे सगळं असं व्यवस्थित असं हे दाबून ठेवायचं आहे, म्हणजे तेवढं तूप त्याला सुटलं जातं आणि हे व्यवस्थित असं दाबून ठेवायचं आहे. आता ह्याला काय करायचं आहे, थोडं आता व्यवस्थित असं ना मिक्स करून घ्यायचं. बघा हे
असे लाडू आवळायला जमले पाहिजे. नाहीतर थोडंसं अजून तूप घातलं तरी चालेल त्याच्यामध्ये, पण थोडं थोडंच घालायचं. आणि असे बघा झटपट असे आवळले जातात लाडू. आणि रवा पण असा सुटत वगैरे नाही. बघा मस्त असं झालेले आहेत बघा. खूप झटपट होणारे हे लाडू आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते, 4-5 करून दाखवते. आणि मनुके वगैरे तुम्हाला जर लावायचे तर लावा, नाही लावले तरी चालतात, पण दिसायला खूप छान दिसतात ते म्हणून. तर आता मी हे सगळे लाडू आता करून घेते. तर आता हे बघा मस्तपैकी अशी मी, दिसायलाही खूप सुंदर आहे आणि खायला तर खूप अप्रतिम आहे. तर मी आता हे लाडू सगळे तयार करून घेतलेले आहेत बघा मस्त. आणि 1 किलोच्या प्रमाणात हे 42-43 लाडू झालेले आहेत मस्तपैकी. जर तुम्ही याच्यापेक्षा छोटे केलं तर ते अजून लाडू होऊ शकतात, 50पर्यंत होऊ शकतात, पण मी असे मीडियम साईजचे लाडू केले. आणि हा एवढा तूप उरलेला आहे, पाव किलो. तर तुपाचा कमी वापर करून सुद्धा हे सुंदर असे रव्याचे लाडू तयार होऊ शकतात. तर हे रव्याचे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हे लाडू एकदा तरी नक्की करून पहा.